नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विभक्ती हा टॉपिक अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी आपण विभक्ती या टॉपिकचा पहिला भाग बघितलेला नसेल तर तो तुम्ही बघा, जेणेकरून आपल्याला विभक्ती सविस्तरपणे समजायला मदत होईल. विभक्ती विभक्तीची व्याख्या, कार्यकार्थ कशाला म्हणायचं, उपपदार्थ कशाला म्हणायचं, प्रत्यय काय आहे हे आपण मागील व्हिडिओमध्ये सविस्तरपणे अभ्यासलेलं आहे. आता आपण एक सारांश रूपाने थोडक्यात बघूया की विभक्ती हे एकवचनी, अनेकवचनी आणि त्याचे कार्यकार्थ आपण तक्त्याच्या साहाय्याने बघितलेले आहेत. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्टी, सप्तमी आणि संबोधन या विभक्ती आपण सविस्तरपणे अभ्यासलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विभक्ती कार्यकार्थावरून मानावी की प्रत्ययावरून मानावी हे आपण बघितलं होतं. विभक्ती ओळखताना प्रत्ययावरून विभक्तीची ओळख करावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांना हा जो तक्ता दिलेला आहे तर तो समजून घेऊन पाठ करायचा आहे. आता आपण बघूया, आपण प्रथमा आणि द्वितीया या दोन्हीही विभक्तींची माहिती घेतलेली आहे. आज आपण बघणार आहोत तृतीय विभक्ती. तृतीय विभक्ती याला एकवचनी यामध्ये ने, ए, शी आणि अनेकवचनी ने, ए, शी, ही हे प्रत्यय लागलेले असतात. आता तृतीय विभक्तीचा कारकार्थ हा करण असतो. करण म्हणजे काय की ज्या साधनाने क्रिया केली जाते त्याला आपण करण असे म्हणतो. मग आपण उदाहरणांच्या साहाय्याने बघूया. साहेब गाडीने आले. या उदाहरणामध्ये येणारे कोण? साहेब. साहेब या ठिकाणी कर्ता आहे, परंतु ते ज्या साधनाने आले तर ते तुमचं कार्यकार्थ काय झाला? करण. म्हणजे गाडीने या ठिकाणी काय आहे? करण. म्हणजेच गाडी ही या ठिकाणी साधन आहे आणि ने या प्रत्ययावरून आपण या वाक्याची विभक्ती तृतीय आहे आपण असं सांगतो. कारण आपण पहिलंच वाक्य बघितलं होतं की विभक्ती ही आपण कारकार्थावरून मानण्याऐवजी प्रत्ययावरूनच ओळखत असतो. दुसरे उदाहरण बघूया. चाकूने पेरू कापला. आता या ठिकाणी आपण चाकू हे साधन आहे आणि त्याला प्रत्यय लागलेला आहे ने आणि या ने प्रत्ययावरून आपण या वाक्याची विभक्ती तृतीय विभक्ती आहे असं सांगतो. माझ्याशी जास्त बोलू नका. या ठिकाणी माझ्याशी शी हा जो प्रत्यय लागलेला आहे यावरून या वाक्याची विभक्ती ही तृतीय विभक्ती आहे असं आपल्याला सांगता येतं. आता आपण बघितलं आहे विभक्तीचे मुख्य कार्यकार्थ किती आहे? 6 आहे. कोणते? कर्ता, कर्म, करण, संप्रादन, अपादन आणि अधिकरण हे कार्यकार्थ आहे. कार्यकार्थ 6च आहे, परंतु उपपदार्थ अनेक आहेत. आता आपण तृतीय विभक्तीचे उपपदार्थ आहे ते अभ्यासूया. तृतीय विभक्ती उदाहरणांच्या साहाय्याने आपण उपपदार्थ अभ्यासूया. आता पहिला उपपदार्थ आहे आपला रीत. आणि उपपदार्थ म्हणजे काय तर आपण बघितलंय की नाम व सर्वनाम यांचा क्रियापदा व्यतिरिक्त इतर शब्दांशी जो संबंध असतो त्यास उपपदार्थ असे म्हणतात. आपण कार्यकार्थ आणि उपपदार्थ हे दोनही ओळखण्याची मागच्या वेळेस कृती बघितली होती. कारकार्थ
कशावरून ओळखायचा? तर नाम व सर्वनाम यांचा क्रियापदाशी संबंध असतो. नाम व सर्वनाम यांचा क्रियापदाशी संबंध असतो त्याला कारक अर्थ म्हणायचं. आणि नाम व सर्वनाम यांचा क्रियापदाव्यतिरिक्त इतर शब्दांशी संबंध असतो त्याला आपण उपपदार्थ म्हणतो. आता या ठिकाणीच बघा, रीत हा जो उपपदार्थ आहे तर यामध्ये तो ऐटीने चालतो. म्हणजे इथं चालण्याची क्रिया दाखवलेली आहे, म्हणजे रीत दाखवलेली आहे. कसा चालतो? ऐटीने चालतो. आणि ऐटीने या शब्दाने आपल्याला माहिती देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून ही रीत याचं आपल्याला उपपदार्थाचं उदाहरण सांगता येईल. आता निमित्त. निमित्त तो गर्वाने फुललेला होता. तो गर्वाने फुललेला होता या वाक्यामध्ये गर्वाने या शब्दाने आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि नाम किंवा सर्वनामाऐवजी जो इतर शब्द आहे गर्वाने, याने आपल्याला या ठिकाणी माहिती देण्याचं कार्य केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी निमित्त हा उपपदार्थ दाखवला आहे. न्यूनत्व. न्यूनत्व म्हणजे आपण याला काहीतरी कमतरता असंही म्हणू शकतो. तो कानाने बहिरा आहे. तर या वाक्यामध्ये विभक्तीचा उपपदार्थ न्यूनत्व हा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला कानाने या शब्दाने या वाक्याची माहिती आपल्याला दिलेली आहे. आणि ने या प्रत्ययावरून ही विभक्ती तृतीय विभक्ती आहे असं आपण सांगू शकतो. परिमाण. परिमाण आपल्या सर्वांनाच माहिती आहे. परिमाण म्हणजे मोजण्याचं साधन. तर या ठिकाणी चिकू किलोने विकतात. तर या ठिकाणी नाम किंवा सर्वनामाऐवजी क्रियापदाव्यतिरिक्त इतर शब्दांशी संबंध आलेला आहे. म्हणजे किलो हा जो काही आपण इतर शब्द म्हणतो तर या किलोने या चिकू विषयी म्हणजे या परिमाणाविषयी आपल्याला माहिती देण्याचं कार्य केलेलं आहे. आणि ने या प्रत्ययावरून आपण ही विभक्ती तृतीय विभक्ती आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगता येतं. प्रमाण. मी 3 इंचांनी उंच आहे. मी 3 इंचांनी उंच आहे. इंचांनी या शब्दाने आपल्याला प्रमाणतेची माहिती दिलेली आहे. म्हणून हे वाक्य तृतीय विभक्तीचं आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. सान्निध्य. तो भिंतीशी बसला. सान्निध्य या उपपदार्थातून आपल्याला भिंत या विषयीची माहिती मिळालेली आहे. आणि भिंतीला शी हे प्रत्यय लागून आल्यामुळे ही विभक्ती तृतीय विभक्ती आहे असं आपण सांगतो. अवधी. अवधी हा जो उपपदार्थ आहे तर यामध्ये आपण उदाहरण बघूया. तो 10 वर्षांनी आला. तो 10 वर्षांनी आला यामध्ये वर्ष याविषयी माहिती दिलेली आहे. आणि नी हे प्रत्यय लागल्यामुळे तृतीय विभक्ती आहे. नोविका. यामध्ये तो त्वेषाने बोलला. म्हणजे त्वेष याविषयी माहिती देण्याचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि यामुळे त्वेष या शब्दाला ने हे प्रत्यय लागून आल्यामुळे ही विभक्ती तृतीय विभक्ती आहे असं आपण सांगतो. आता आपण तृतीय विभक्तीची सविस्तरपणे माहिती अभ्यासली. आता आपण बघूया चतुर्थी. चतुर्थी विभक्ती नेमकं कशाला म्हणायचं? प्रत्यक्ष कर्माव्यतिरिक्त सलाते सलानाते हे प्रत्यय लागले असतील तर ती विभक्ती कोणती असते? तर चतुर्थी विभक्ती असते. मग आता एकवचनी मध्ये सलाते हे प्रत्यय लागलेले असतात तर अनेक वचनी मध्ये सलानाते हे प्रत्यय या ठिकाणी लागलेले असतात.
चतुर्थी विभक्तीचा कारकार्थ संप्रादान. संप्रदान म्हणजेच काय तर दान करणे असा त्याचा अर्थ होतो. मग आपण बघूया उदाहरण. सीतेने रावणाला दान दिले. सीतेने रावणाला दान दिले. देणारी कोण? सीता. देण्याची क्रिया कुणावरती झाली? रावणावरती. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की इथे दोन कर्म आलेले आहे. दान आणि रावण हे दोन कर्म या ठिकाणी आलेले आहे. आणि ज्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे की जर प्रत्यय प्रत्यक्ष कर्माला लागलेलं असेल तर ती विभक्ती असते द्वितीय विभक्ती, आणि प्रत्यय अप्रत्यक्ष कर्माला लागलेलं असेल तर ती विभक्ती असते चतुर्थी विभक्ती. आणि व्यक्ती हा नेहमी अप्रत्यक्ष कर्म असतो, तर वस्तू ही प्रत्यक्ष कर्मामध्ये मोडली जाते. आता या ठिकाणी बघा, सीतेने रावणाला दान दिले. रावणाला दान दिले म्हणजे नावातच आहे, म्हणजे या ठिकाणी संप्रदाय हा कारकार्थ आलेला आहे. त्यामुळे रावणाला ला प्रत्यय यावरून आपण ही विभक्ती चतुर्थी विभक्ती आहे असं सांगू शकतो. आजीने नातीस गोष्ट सांगितली. गोष्ट सांगणारी कोण? आजी. गोष्ट सांगण्याची क्रिया नातीवरती झाली. म्हणजेच या ठिकाणी नात हे अप्रत्यक्ष कर्म आहे आणि स हा प्रत्यय लागल्यामुळे ही विभक्ती चतुर्थी विभक्ती आहे. नदी सागराला मिळते. नदी सागराला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की सागर हे अधिकरण मध्ये येतं आणि पुढे आपण बघणारच आहोत. अधिकरण मध्ये स्थळ, काळ, वेळ आणि ठिकाण ह्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या असतात. आणि सागर हे कशामध्ये मोडतं? अधिकरण मध्ये. म्हणजेच हे स्थळ आहे, यामुळे आपण सागर हे याचा कारकार्थ अधिकरण आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. आणि ला प्रत्यय आल्यामुळे, कारण आपण विभक्ती ओळखताना कारकार्थावरून न ओळखता प्रत्ययावरून विभक्ती ओळखत असतो, त्यामुळे ला या प्रत्ययावरून ही विभक्ती कोणती आहे? चतुर्थी विभक्ती आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बक्षीस दिले. आता या ठिकाणी शिक्षक, बक्षीस देणारे कोण होते? शिक्षक. कुणाला दिलं? विद्यार्थ्यांना. तर शिक्षक हा जो कर्ता आहे, विद्यार्थी हे अप्रत्यक्ष कर्म आहे आणि त्याला ना प्रत्यय आल्यामुळे हे चतुर्थी विभक्तीचं उदाहरण आहे असं आपल्याला सांगता येतं. आता आपण द्वितीय विभक्ती आणि चतुर्थी विभक्ती यामध्ये फरक जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चतुर्थी विभक्तीचा उपपदार्थ काय आहे ते बघूया. आता उपपदार्थ अनेक आहे, कारकार्थ 6 आहे, हे सर्वांना लक्षात ठेवायचे. कारकार्थ सगळ्यांनी लक्षात ठेवायचे की नाम सर्वनाम याचा क्रियापदाशी संबंध येतो आणि उपपदार्थ नाम व सर्वनाम यांचा क्रियापदा व्यतिरिक्त इतर शब्दांशी संबंध येतो. मग आता उपपदार्थ याच्यामध्ये उद्देश हा जो उपपदार्थ आहे त्याचं उदाहरण आहे हेतू. मी अभ्यासला, उद्देश किंवा हेतू. मी अभ्यासला जातो. अभ्यासला या शब्दाला ला हे प्रत्यय जोडून आल्यामुळं या ठिकाणी चतुर्थी विभक्ती झालेली आहे. त्यानंतर परिमाण. गहू किलोला 30 रुपये. म्हणजे किलोला या शब्दाने आपल्याला अधिक माहिती सांगितलेली आहे. गहू 30 रुपये आपण जर असं वाक्य उच्चारलं तर त्याच्यातून आपल्याला काहीही प्रतीत होत नाही, काहीही माहिती मिळत नाही. 30 रुपये म्हणजे नेमकं किलो, अर्धा किलो, पाव किलो कसं हे आपल्याला प्रतीत होत नाही. त्यामुळे
हा शब्द या ठिकाणी महत्वाचा आहे आणि या शब्दाने आपल्याला संपूर्ण वाक्याची माहिती दिलेली आहे. म्हणजे परिमाण हा उपपदार्थ या ठिकाणी महत्वाचा आहे. आणि किलो या शब्दाला या ठिकाणी ला हा प्रत्यय लागून आलेला आहे, म्हणून हे चतुर्थी विभक्तीचं उदाहरण आहे. आता मूल्य हा पण चतुर्थी विभक्तीचा उपपदार्थ आहे. रुपयाला 4 गोळ्या. रुपया या शब्दामुळे या ठिकाणी आपल्याला अधिक माहिती मिळते आणि रुपयाला ला प्रत्यय लागून आल्यामुळे ही विभक्ती चतुर्थी विभक्ती आहे. विषय आंबा चवीला गोड होता. म्हणजे या ठिकाणी चव या शब्दाची माहिती या वाक्यातून आपल्याला मिळते. मग या ठिकाणी म्हणजे चव या शब्दाला ला हा प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे आणि आपले चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय आहे सलाते सलानाते. तर ला प्रत्ययामुळे ही विभक्ती चतुर्थी विभक्ती आहे. स्वामित्व त्याला घरदार नाही, म्हणजे या ठिकाणी स्वामित्व दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला घरदार नाही म्हणजे ला प्रत्यय लागल्यामुळे हे चतुर्थी विभक्तीचं उदाहरण आहे. योग्यता मुलगी लग्नाला आली. लग्न या शब्दामुळे वाक्याची माहिती दिलेली आहे आणि याला ला प्रत्यय जोडून आलेला आहे. त्यामुळे योग्यता हा उपपदार्थ चतुर्थी विभक्तीचं उदाहरण दाखवतो. नाते मला बहीण नाही या वाक्यामध्ये ला हा प्रत्यय आल्यामुळे हे उदाहरण चतुर्थी विभक्तीचं आहे. पुढचा उपपदार्थ आहे आपला वियोग. तो नोकरीला मुकला. नोकरी या शब्दाने या वाक्याची माहिती सांगितलेली आहे आणि ला प्रत्ययामुळे चतुर्थी विभक्ती आपल्याला या ठिकाणी सांगता येते. आता आपण बघणार आहोत द्वितीय विभक्ती व चतुर्थी विभक्ती याच्यातील फरक. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे काही प्रश्न विचारले जातात तर ते द्वितीय व चतुर्थी विभक्ती याच्यावरती विचारले जातात. याचं कारण आहे की आपण प्रत्ययावरून विभक्ती ठरवत असतो आणि द्वितीय विभक्तीचे आणि चतुर्थी विभक्तीचे दोघांचेही प्रत्यय हे सारखेच आहेत. त्याच्यातला नेमका फरक काय आहे तो आता आपण बघणार आहोत. बघा, द्वितीय विभक्तीमध्ये प्रत्यक्ष कर्माला सलाते सलानाते हे प्रत्यय लागले असेल तर ती द्वितीय विभक्ती असते आणि प्रत्यक्ष कर्मा व्यतिरिक्त सलाते सलानाते हे प्रत्यय लागले असेल तर ती चतुर्थी विभक्ती असते. मग आपल्याला सांगता येईल की उदाहरण सांगता येईल, पोलिसांनी चोराला पकडले. पकडणारा कोण? पोलीस. आणि पकडण्याची क्रिया कशावरती झालेली आहे तर या ठिकाणी चोराला या शब्दाला ला हे प्रत्यय लागलेला आहे आणि म्हणून हे उदाहरण द्वितीय विभक्तीचं आहे. पण या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की द्वितीय विभक्तीमध्ये प्रत्यय जे काही आहे ते प्रत्यक्ष कर्मालाच लागलेलं असतं आणि चोर हे जे काही कर्म आहे तर त्याला प्रत्यय जोडून आलेला आहे ला, म्हणून हे द्वितीय विभक्तीचं उदाहरण आपल्याला वाक्य सांगता येईल. आता चतुर्थी विभक्ती आपण बघूया. प्रत्यक्ष कर्माव्यतिरिक्त सलाते सलानाते हे प्रत्यय लागले असेल तर ती चतुर्थी विभक्ती असते. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बक्षीस दिलं. आता या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म ओळखण्याची क्लुप्ती सांगितलेली आहे की प्रत्यक्ष कर्म हे वस्तू किंवा साधन असतं तर अप्रत्यक्ष कर्म हे व्यक्ती असतं. तर या ठिकाणी बघा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बक्षीस दिले म्हणजे देणारे कोण होते तर तुम्हाला कर्ता मिळतो या ठिकाणी शिक्षक आणि देण्याची क्रिया या ठिकाणी दोन कर्म आहे, एक आहे विद्यार्थी आणि एक आहे बक्षीस. आता अप्रत्यक्ष कर्माला या ठिकाणी काय लागलेलं आहे
प्रत्यय लागलेला आहे. ना हे जे काही प्रत्यय आहे तर ते अप्रत्यक्ष कर्माला लागलेलं आहे. त्यामुळे ही विभक्ती चतुर्थी विभक्ती आहे. असं आपल्याला यातील फरक या ठिकाणी सांगता येईल. तर आपण मागील व्हिडिओमध्ये प्रथमा, द्वितीया या विभक्तीची माहिती सविस्तरपणे अभ्यासलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण द्वितीया आणि चतुर्थी ह्या विभक्तीविषयी माहिती अभ्यासली. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये पंचमी आणि षष्ठी या विभक्तींची माहिती अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या चॅनलवरती उपलब्ध होतील. धन्यवाद.